So, we have seen the different lobes, and then we have started with the areas. Now, the area of contact between the temporal, parietal, and the occipital lobe. Okay, there is a center which is called as Wernicke's area or intelligence center. Now, this helps in the understanding of spoken and written words. म्हणजेच टेम्पोरल, पॅरायटल आणि ऑक्सिपिटलच्या लोबच्या कॉन्टॅक्ट एरियामध्ये एक सेंटर आहे ज्याला वर्निकिस एरिया म्हणतो किंवा इंटेलिजन्स सेंटर आहे. हा जो सेंटर आहे तो आपण जे रिटन वर्ड्स आहेत किंवा स्पोकन जे आपण स्पीक करतो त्याचं अंडरस्टँडिंग करायला मदत करतात. ओके, म्हणजे सेरिब्रम जो आहे यामध्ये 3 टाईपचे एरियाज आहेत: सेन्सरी, मोटर आणि असोसिएशन एरिया. So cerebrum thus shows all 3 types of the sensory areas, that are the sensory area, motor area and association area. Then the basal nuclei or the basal ganglion are gray masses present within the white matter or lying on the ventral side of the thalamus. म्हणजे थॅलॅमसच्या लॅटरल साईडला बेसल न्यूक्लियाय किंवा बेसल गँग्लियॉन आहेत. हे ग्रे मॅसेस आहेत जे व्हाईट मॅसमध्ये प्रेझेंट आहेत किंवा ते थॅलॅमसच्या लॅटरल साईड्सला प्रेझेंट आहेत. बेसल गँग्लियॉन ऑर द न्यूक्लिया ऑफ द सेरिब्रम, it receives neurotransmitters from different parts and they help the cortex in the execution of the activities at the subconscious level, that is writing slow or rapid typing. Corpus striatum at the floor of the cerebrum is the largest basal nucleus. म्हणजेच बेसल जे गँग्लिया आहेत किंवा जे न्यूक्लिया आहे सेरिब्रायचं त्यामध्ये डिफरंट पार्ट्सपासून न्यूरोट्रान्समिटर्स रिसीव केले जातात आणि हे जे आहेत ते कॉर्टेक्सला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सबकॉन्शियस लेवलला एक्झिक्यूट करायला काम देतात. जसं रायटिंग स्लो किंवा टायपिंग रॅपिडली म्हणजे फास्ट करायचं. कॉर्पस स्ट्रायटम हा जो सेरिब्रमच्या फ्लोअरला आहे तो लार्जेस्ट बेसल न्यूक्लिया आहे. आता आपण बघायचं आहे क्वेश्चन्स, आपल्याला आन्सर्स फाइंड आउट करायचे आहेत. फाइंड आउट हाऊ डिफरंट फंक्शनल एरियाज ऑफ द ब्रेन कॅन बी मॅप्ड. म्हणजे डिफरंट जे फंक्शनल एरियाज आहेत ब्रेनचे त्यांचं मॅपिंग कसं करता येईल हे आपल्याला शोधून काढायचं. मग त्याच्यानंतर EEG म्हणजे काय आणि व्हॉट इन्फॉर्मेशन कॅन बी ऑब्टेन्ड फ्रॉम द EEG. ओके, ECG नाही, EEG. व्हॉट आर द सायलेंट एरियाज ऑफ द ब्रेन. ओके, then the third part of the forebrain is the first part is the olfactory lobe, second part is the cerebrum and the third part is the diencephalon. Now this part of the forebrain, it consists of epithalamus, thalamus and hypothalamus. Now this part lies below the corpus callosum and above the midbrain, and it encloses a single cavity which is called as the third ventricle or the diocele. This diocele communicates with the 2 lateral ventricles of the cerebrum through a narrow opening called as the foramen of Monro. So हा डायन्सेफेलॉन हा फोरब्रेनचा भाग आहे ज्यामध्ये 3 भाग आहेत: एपिथॅलॅमस, थॅलॅमस आणि हायपोथॅलॅमस. जो डायन्सेफेलॉन आहे तो कॉर्पस कॉलोसमच्या खाली आहे आणि मिडब्रेनच्या वर आहे. ओके, यामध्ये एक सिंगल कॅव्हिटी आहे ज्याला आपण थर्ड वेंट्रिकल किंवा डायोसेल म्हणतो आणि ही जी डायोसेल आहे सेरिब्रमचे जे 2 लॅटरल वेंट्रिकल्स आहेत त्याच्याबरोबर कम्युनिकेट करतात एक ओपनिंगच्या थ्रू आणि त्याला म्हणतो, त्या ओपनिंगला आपण म्हणतो फोरामेन ऑफ मॉनरो. ओके, त्यानंतर आपण याचे 3 पार्ट जो आहेत एपिथॅलॅमस, हायपोथॅलॅमस आणि थॅलॅमस हे बघणार आहोत. So epithalamus, it is a thin non-nervous loop of the diencephalon. Anteriorly it is fused with the pia mater to form the anterior choroid plexus, and from its dorsal wall it is connected to the pineal gland through the pineal stalk. Okay, so epithalamus हा थिन नॉन नर्वस रूफचा भाग आहे डायन्सेफेलॉनचा
अँटिरियरली पुढच्या बाजूला तो पाया मॅटरबरोबर फ्यूज होतो आणि त्यामुळे अँटिरियर कोरॉइड प्लेक्सस तयार होतो आणि त्याच्या डॉर्सल वॉलला तो पिनियल ग्लँडला कनेक्टेड आहे आणि पिनियल ग्लँडला तो पिनियल स्टॉकच्या थ्रू कनेक्टेड आहे. पिनियल ग्लँड आपण पुढे जेव्हा केमिकल कोऑर्डिनेशन बघू त्यावेळेला आपण डिस्कस करणार आहोत. Earlier, this gland was thought to be the vestigial gland, but later it has been found to produce the hormone melatonin, that is the sleep-inducing hormone, also related to reproductive behavior. म्हणजे पूर्वी ही ग्लँड पिनियल ग्लँड असं वाटत होतं की ती वेस्टिजियल ऑर्गन आहे, पण नंतर असं बघितलं गेलं की ती एक हॉर्मोन मेलाटॉनिन हे सिक्रेट करतं, जो स्लीप इंड्युसिंग हॉर्मोन आहे आणि अजून रिप्रोडक्टिव्ह बिहेवियरला पण ते रिलेटेड आहे. द लॅटरल थिक वॉल ऑफ द डायन्सेफलॉन फॉर्म द थॅलामी अँड दे कंटेन मेनली द ग्रे मॅटर. म्हणजे जो लॅटरल वॉल आहे डायन्सेफलॉनचा त्याला आपण थॅलामी म्हणतो, त्यामध्ये ग्रे मॅटर आहे आणि द हॅबेन्क्युलर कमिशन कनेक्ट्स द टू थॅलामी. हॅबेन्क्युलर कमिशनने जे दोन थॅलामस आहेत त्यांना कनेक्शन आहे. Different parts of the brain, they are interconnected by the RAS, that is reticular activating system, through the thalami, and this is called as the relay center as it transmits all the sensory impulses except those of the olfactory, that is the smell, to the cerebrum. That is, cerebrum is the gatekeeper of the cerebrum, containing the anterior lateral ventricle to the eater posteriorly. Okay. The narrow cavity of the diencephalon is called as the third ventricle or the diocele, and it contains anteriorly to the two lateral ventricles by a single opening called foramen of Monro, and posteriorly to the fourth ventricle or the metacele through a narrow duct of Sylvius or Eater. ओके, म्हणजेच काय, जे डायन्सेफलॉनचे जे लॅटरल वॉल्स आहेत ते थिक आहेत, त्यापासून थॅलामी तयार होतं आणि हे थॅलामीमध्ये ग्रे मॅटर असतं. हिबेन्क्युलर कमिशन ह्या ग्रे दोन थॅलामीला इंटरकनेक्ट करतं. ब्रेनचे जे डिफरंट पार्ट्स आहेत ते इंटरकनेक्टेड असतात RASनी, दॅट इज रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टम थ्रू थॅलामी, आणि याला आपण म्हणतो रिले सेंटर, कारण हा जो रिले सेंटर आहे सगळ्या सेन्सरी इम्पल्स ट्रान्समिट करतो. फक्त ऑल्फॅक्टरी स्मेलची जी इम्पल्स आहे ती सेरिब्रमला पाठवली जात नाही. जो गेटकीपर आहे सेरिब्रमचा हा अँटिरियर लॅटरल वेंट्रिकल ऑफला आणि इटरला पोस्टिरियरली कनेक्ट करतो. जी कॅव्हिटी आहे डायन्सेफलॉनची तिला आपण थर्ड वेंट्रिकल म्हणतो किंवा डायोसील म्हणतो, जी अँटिरियरली दोन लॅटरल वेंट्रिकल्स जे आहेत कोणाचे, सेरिब्रमचे, त्यांना कनेक्ट करतं थ्रू द ओपनिंग, सिंगल ओपनिंग, वॉट इज कॉल्ड ॲज तिला आपण फोरामेन ऑफ मॉनरो बोलतो. आणि पोस्टिरियरली द फोर्थ वेंट्रिकल बरोबर किंवा मेटासील बरोबर कनेक्ट करतो थ्रू कशाने कनेक्शन आहे, ए नॅरो डक्ट, ज्याला आपण म्हणतो सिल्वियस ऑर ईटर. ओके, सेकंड पार्ट इज द सो आपण थॅलामस बघितलं, एपिथॅलामस बघितलं, त्यानंतर आपण थॅलामस बघितलं, 2 पार्ट झाले, आणि लास्ट पार्ट आपण हायपोथॅलामस बघितो. सो जो रूफ आहे तो होता डायन्सेफलॉन. आता फ्लोअर जो आहे डायन्सेफलॉनचा त्याला हायपोथॅलामस म्हणतो. इट इज रिचली सप्लाइड विथ द ब्लड वेसल्स, दॅट इज दी hypophyseal portal vein, and this helps in the feedback mechanism for hormonal control. It also maintains homeostasis, internal equilibrium of the body, and involuntary behavior control. Like in the cerebrum, the hypothalamus also contains hypothalamic nuclei in its white matter. Okay, and it has neurosecretory cells which are involved in the production of the hormones vasopressin and oxytocin. म्हणजे हायपोथॅलामस हा फ्लोअर आहे डायन्सेफलॉनचा, त्याला रिच सप्लाय आहे ब्लड वेसल्सचा. जी कुठली ब्लड वेसल आहे, हायपोफायशियल पोर्टल वेन, जी जे
हॉर्मोनल कंट्रोलच्या वेळेला फीडबॅक मेकॅनिझममध्ये मदत करते. ही ज्या हायपोथॅलॅमस आहे होमिओस्टॅसिस मेंटेन करतो, म्हणजेच इंटरनल इक्विलिब्रियम ऑफ द बॉडी मेंटेन करतो. त्याचबरोबर इनवॉलंटरी बिहेवियर कंट्रोल मेंटेन करतो. सेरिब्रममध्ये जसं न्यूक्लियाय आहेत तसं हायपोथॅलॅमसमध्ये पण हायपोथॅलॅमिक न्यूक्लिया आहे त्याच्या व्हाईट मॅटरमध्ये. ओके. आणि त्यामध्ये न्यूरोसेक्रेटरी सेल्स पण आहेत जे काय करणार आहेत, हॉर्मोन्सचं प्रोडक्शन करणार आहेत. 2 हॉर्मोन्स, ऑक्सिटोसिन आणि वासोप्रेसिन. आता hypothalamus, it is the link between the nervous and the endocrine system, and it has higher centers for endocrine system. This hypothalamus regulates the heart rate, respiration, blood pressure, body temperature, water and electrolyte balance. It has centers for hunger, thirst, sleep, fatigue, satiety center, secretion of glands of the stomach and the intestine. It also produces neurohormones which stimulate the pituitary gland. A complex neuronal circuit called the limbic system is formed by the hypothalamus, amygdala, parts of the epithalamus and the thalamus, hippocampus and other areas. It appears to be responsible for emotional reaction, motivational drives and memory. Then, the floor of the hypothalamus continues as a downward projection called as the hypophyseal stalk or the infundibulum, which connects it to the hypophysis, that is the pituitary gland both physically and functionally by secreting neurotransmitters, okay, which we have to study in detail in the chemical coordination. Inferior surface of the hypothalamus bears optic chiasma, that is a crossing of the 2 optic nerves and a pair of mammillary bodies, which is unique to the mammalian brain, and they are responsible for recollective memory. हायपोथॅलॅमस जो आहे तो नर्वस सिस्टम आणि एंडोक्राईन सिस्टमचा लिंक आहे. त्याच्यामध्ये हायर सेंटर्स आहेत. कशासाठी? तर एंडोक्राईन सिस्टमसाठी. तो हार्टबीट रेग्युलेट करतो, रेस्पिरेशन रेग्युलेट करतो, ब्लड प्रेशर, ब्लड टेम्परेचर, वॉटर अँड इलेक्ट्रोलाइट बॅलन्स हे मेंटेन करतो. त्यानंतर त्यामध्ये सेंटर्स आहेत हंगरसाठी, थर्स्टसाठी, स्लीपसाठी, फॅटिकसाठी, सायटरी सेंटर्स म्हणजे आपल्याला भूक लागल्यावर जे भूक म्हणजे जेवण संपवायला आपल्याला जे वाटतं का आता बस ते. देन सिक्रिशन ग्लँड्स जे होतात स्टमक आणि इंटेस्टाईनचं. अजून तो न्यूरो हॉर्मोन्स पण सिक्रीट करतो जे पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करतं. एक कॉम्प्लेक्स न्यूरोनल सर्किट त्याच्यामध्ये आहे ज्याला लिम्बिक सिस्टम म्हणतो आपण, जो हायपोथॅलॅमस, ॲम्यग्डाला आणि एपिथॅलॅमस आणि हायपोथॅलॅमस, हिप्पोकॅम्पस आणि दुसऱ्या एरियासनी फॉर्म झालेला आहे. आणि असं म्हटलं जातं की हे इमोशनल रिॲक्शन्स, मोटिवेशनल ड्राईव्स आणि मेमरीला रेस्पॉन्सिबल आहेत. जो हायपोथॅलॅमसचा जो फ्लोर आहे त्यामध्ये खाली डाऊनवर्ड प्रोजेक्शन आहे ज्याला आपण म्हणतो हायपोफायशियल स्टॉक किंवा इन्फेंडिब्युलम, जो हायपोफायसिस म्हणजे पिट्युटरी ग्लँडला फिजिकली आणि फंक्शनली कनेक्ट करतो सिक्रिशन ऑफ न्यूरोट्रान्समीटर्सला. जो इन्फिरियर सरफेस आहे हायपोथॅलॅमसचा त्यावर ऑप्टिक चायस्मा आहे जेथे 2 ऑप्टिक नर्व्स क्रॉस होतात आणि एक पेअर आहे मॅमेलरी बॉडीचा. ओके.